हॅलो फ्रेंड, श्रुतीस किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण भगरीचे धिरडे बनवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। तर भगरीचे धिरडे बनवण्यासाठी आपण या ठिकाणी साबुदाणा घेतलेला आहे आणि भगर आपण 1 तास आधीच भिजवून घेतलेली आहे। थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत। आता आपण हे सर्व छान मिक्सरमध्ये वाटून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर टाकूया। साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तो टाकूया। शेंगदाणे टाकूया आणि मिरच्या चांगल्या बारीक दळाव्यात, त्यासाठी मिरच्यांचे तुकडे करून आपण यामध्ये टाकतोय। आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला छान दळून घेणार आहोत। आपलं मिश्रण या ठिकाणी दळून झालेलं आहे। आता आपण त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया। आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि याला छान असं एकजीव करून घेऊया। आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण धिरडे बनवायला घेऊया। आपण या ठिकाणी तवा गरम करायला ठेवलेला आहे। त्यावर आता तेल छान पसरवून घेऊया। आपला तवा या ठिकाणी गरम झालेला आहे। आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते यावर छान पसरवून घेऊया। याच्या कडेला आपण थोडंसं तेल टाकूया। आपण याला उलटून घेऊया। याला परत एकदा तेल लावूया। तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले छान असे भगरीचे धिरडे बनवून झालेले आहेत। मस्त आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा। खूप मस्त लागतात हे धिरडे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट मध्ये सांगायला विसरू नका आणि सोबतच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका। आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी श्रुतीस किचनला नक्की सबस्क्राइब करा। भेटूया अशाच नवीन चमचमीत रेसिपी सोबत। धन्यवाद।